नमस्कार मित्रांनो, एन जी के मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हिंदी किंवा मराठी सिनेमासृष्टीत आई हे जर नाव उच्चारलं आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे रीमा लागू. रीमा लागू यांनी अनेक मराठी व हिंदी चित्रपटामध्ये काम केलं आहे. पण तुम्हाला रीमा लागू यांच्या नवऱ्याविषयी माहिती आहे का? तुम्ही कधी रीमा लागू यांच्या खऱ्या नवऱ्याला पाहिलं का? चला तर बघूया रीमा लागू यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल. रीमा लागू या सुरुवातीला युनियन बँकेमध्ये कामाला होत्या. बँकेमध्ये काम करत असताना त्या चित्रपटामध्ये सुद्धा काम करू लागल्या आणि त्याच बँकेमध्ये विवेक लागू सुद्धा काम करत होते. आणि विशेष म्हणजे विवेक लागू हे सुद्धा एक लेखक आणि दिग्दर्शक आहेत. रीमा आणि विवेक मध्ये प्रेम झालं आणि यांनी 1978 मध्ये लग्नगाठ बांधली. त्यानंतर 1988 मध्ये त्यांना एक मुलगी झाली. त्यानंतर या दोघांमध्ये काही कारणास्तव घटस्फोट झाला. तर मित्रांनो, तुम्हालाही रीमा लागू या आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतही बाजूला असलेलं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.